नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत अचूक पद्धतीने आणि योग्य त्या पद्धतीने स्वस्तिक कसे काढायचे. तर ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया. काही चुकीच्या पद्धतीने काढणाऱ्या स्वस्तिक पहिले आपण बघूया, की आपण रोजच्या रोज नकळतपणे खूप जणांच्या हातून नकळतपणे होत असतो, कारण आपल्याला माहीत नसतं की स्वस्तिक कसे काढायचे. तर ही आहे पहिली जी पूर्णतः चुकीची पद्धत आहे. म्हणजे एकमेकांना आपण छेदणं म्हणजे हे स्वस्तिक काढण्याचा नियममध्ये नाही आहे. हा पहिला चूक. दुसरी चूक म्हणजे आपण अधिक चिन्ह काढतो, मग नंतर त्याचे रेखा पुढचे दिशा आपण जसं येईल तसं करतो. म्हणजे कुठल्याही दिशेला पहिल्यांदा सुरुवात करतो. ही सुद्धा चुकीची पद्धत आहे. आता तिसरी पद्धत, हे पहा, हा सुद्धा चुकीचा आहे पूर्णतः. कारण स्वस्तिकला खूप सारे नियम आहेत. त्या नियमाप्रमाणे काढला तरच त्याचा फायदा होतो, असं शास्त्राचं मानणं आहे. आणि हे पहा, हा तर पूर्णतः चुकीचा आहे. म्हणजे हे पूर्णपणे उलटंच आहे. उलटं स्वस्तिक काढलेलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की आपल्याला जमेल तसं आपण काढण्याचा प्रयत्न करतो. खूप जणांना दिशासुद्धा कळत नाही आहे. ह्या झाल्या चुकीच्या पद्धतीने. आता आपण वळूया अचूक पद्धतीकडे. मित्रांनो, तुम्हाला 1, 2, 3 वेळा प्रयत्न करावे लागेल. मग नंतर तुम्हाला ते समजेल की कुठून कुठे घ्यायचा. 3 ते 3 हे ठिपक्यांची, म्हणजे मी रांगोळीमध्ये ह्याला हे केलेलं आहे, कारण तुम्हाला शिकण्यास सोपे जावे म्हणून. हे पहा, आपल्या डाव्या हातून वरून सरळ लाईन घ्यायची, मग नंतर यल काढायचा, मग असा. आणि अजून एक आहे की 55 आकडा जसा असतो सेम त्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला नक्की हा ट्रिक लक्षात राहील. आणि त्याच्यानंतर त्याचे दिशा, जे वरून आपण थोडेसे कर्व घेतले, म्हणजे आपण वळण दिलो, ते आहे दिशा त्याचे स्वस्तिकचे. आणि स्वस्तिक म्हणजे श्री गणेश, साक्षात श्री गणेशांची आपण स्थापना करतो. कुठल्याही पूजेच्या अगोदर किंवा कुठल्याही सणाच्या अगोदर आपण पूजा करायच्या अगोदर स्वस्तिक काढण्याचा नियम का आहे आपल्या सनातन धर्मामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये, तर त्याच्या पाठीमागचा हा आहे की श्री गणेशा आपले आराध्य दैवत, त्यांची आपण स्थापना करतो. स्वस्तिक म्हणजे श्री गणेश. तर हे श्री गणेशांची स्थापना ह्या अचूक पद्धतीनं केल्यानंतर आपण काढणार आहोत त्याच्यामध्ये 4 टिंब. हे पहिलं म्हणजे धर्माचं प्रतीक, दुसरं म्हणजे अर्थ, तिसरं म्हणजे काम आणि चौथं म्हणजे मोक्ष. जसं की आपण जाणून घेतलो की ठिपक्यांचं महत्त्व काय आहे. आता जाणून घेऊया आपण हे रेखांचे महत्त्व. बाहेरची जी रेखा आपण ओढले जातो तर ते आहेत श्री गणेशांचे पत्नी, रिद्धी आणि सिद्धी. आणि आतले जे रेखा आहेत ते आहेत शुभ आणि लाभ. त्या रेखासुद्धा एकत्रित एका बाजूने ओढायच्या नाहीत, एकानंतर एक ओढायचे आहेत. म्हणजे उजव्या साईडला आधी रिद्धी, मग नंतर डाव्या साईडला सिद्धी, मग त्याच्यानंतर शुभ आणि लाभ असं घ्यायचे आहेत. एकत्रितच ओढायच्या नाहीत. तर हे झाली आपली अचूक पद्धती. आणि मित्रांनो, आपण श्री गणेशांच्या सहकुटुंबाची आपण स्थापना करतो. तर आत्तापर्यंत ज्यांना माहीत नसेल की बाबा आपण स्वस्तिक का काढतो आणि स्वस्तिकच्या चुकीच्या पद्धतीने काढण्याने सुद्धा आपल्या घरात खूप सारे ग्रहदोष निर्माण होतात, क्लेश वाढतो, आपल्या घरात धनसंपत्ती टिकत नाही. आणि म्हणतात की श्री गणेश हे साक्षात बुद्धिमत्तेचे देवते आहेत. तर आपल्या घरात मुलं असतील तर मुलांनासुद्धा पूर्ण त्याचा फायदा होत नाही, असा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तो याच्यापुढे सर्वजण चुकीच्या पद्धतीने न काढता अचूक पद्धतीने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करा, अशी मी विनंती करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल
तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल की काही गोष्टींच्या पाठीमागचा नियम काय आहे, तर ह्याचा तुम्हाला पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.